स्क्रॅच हे सॉफ्टवेअर कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपला कसे इन्स्टॉल करायचे त्याची पद्धत खालीलप्रमाणे आहे. सर्वात प्रथम डेस्कटॉपवर दिसणाऱ्या गुगल क्रोम या आयकॉनवर डबल क्लिक करा. यानंतर गुगलची अशी विंडो ओपन होईल. यामध्ये याच्या सर्च बॉक्समध्ये स्क्रॅच 3.29.1 डाउनलोड असे टाईप करावे दाखवल्याप्रमाणे व कीबोर्डवरील एंटर की प्रेस करावी. यानंतर आलेली सर्वात पहिली लिंक ओपन करावी. अशा प्रकारे स्क्रॅच आयकॉन दिसेल. त्याखाली डाउनलोड हे बटन दिसेल वरती दाखवल्याप्रमाणे. त्या डाउनलोडवर क्लिक करावे. डाव्या कोपऱ्यामध्ये स्क्रॅच हे सॉफ्टवेअर डाउनलोड होत असलेले दिसेल. साधारणपणे 1-2 मिनिट डाउनलोड होण्यासाठी लागतील. कॉम्प्युटरच्या डाउनलोडमध्ये अशा प्रकारे स्क्रॅच डाउनलोड झालेले फोल्डर दिसेल. ते ओपन करायचे आहे आणि ओपन करून इन्स्टॉल करायचे आहे. त्याच्यासाठी त्या फोल्डरला डबल क्लिक करावे. मग ते स्क्रॅच सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन चालू होईल. या दोन्हीपैकी कोणताही एक पर्याय निवडावा व इन्स्टॉलवरती क्लिक करावे. अशा प्रकारे सॉफ्टवेअर इन्स्टॉल होत असलेले आपल्याला दिसेल. संपूर्णपणे सॉफ्टवेअर इन्स्टॉल होऊ द्यावे. इन्स्टॉल झाल्यानंतर फिनिश या बटनावरती क्लिक करावे. त्याचा एक आयकॉन डेस्कटॉपवर आलेला दिसेल. तसेच पूर्णपणे आणि व्यवस्थित इन्स्टॉल झालेले सॉफ्टवेअर सर्वात प्रथम कॉम्प्युटरवरती अशा प्रकारे दिसेल. हे बंद करण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वरती असलेल्या क्लोज बटनावर क्लिक करावे. स्क्रॅच सॉफ्टवेअर पुन्हा चालू करण्यासाठी स्क्रॅच या आयकॉनवर डबल क्लिक करावे. अशा प्रकारे विंडो ओपन होईल. चालू असलेले स्क्रॅच सॉफ्टवेअर बंद करण्यासाठी उजव्या बाजूला वरती असलेल्या क्लोज या बटनावर क्लिक करावे. या पद्धतीने स्क्रॅच सॉफ्टवेअर चालू आणि बंद करण्याचा 2-3 वेळा सर्व विद्यार्थ्यांनी सराव करावा.